मातीत राबणाऱ्या शेतकऱ्याचे खरे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचत नाहीत आणि हवेतल्या सरकारचं विमान कधी शेतकऱ्याच्या शेतात पोहोचत नाहीत, असा या महाराष्ट्राचा इतिहास। पण हा इतिहास बदलण्याचं मोठं काम कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्हनं केलं। कृषी दिनाचं औचित्य साधत कोकणात प्रथमच सिंधुदुर्ग लाईव्हनं किसान ई संवादाच्या माध्यमातून कृषी मंत्र्यांचा थेट संवाद कोकणातील शेतकऱ्यांसोबत घडवला। या अनोख्या ई व्यासपीठावर आषाढी एकादशी दिवशी कोकणातील शेतकऱ्यांना आपली गाऱ्हाणं मांडायला जणू साक्षात विठ्ठलच भेटला। आयोजित केलेल्या किसान ई संवाद कार्यक्रमांतर्गत काजू पिकासंदर्भात थेट कृषी मंत्री दादा भुसे यांच्याशी पहिला संवाद साधला महाराष्ट्र कॅश्यू मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश बोवलेकर यांनी। कृषी दिनाचं औचित्य साधून आज आपल्या राज्याचे कृषी मंत्री दादासाहेब भुसे आज आपल्या शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत किसान ई संवादच्या माध्यमातून। आपल्या स्टुडिओमध्ये सुरेश बोवलेकर हे काजू उद्योजक आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्र कॅश्यू असोसिएशनचे ते राज्याचे अध्यक्ष आहेत आणि ते आपल्याशी आता कनेक्ट होत आहेत, तुमच्याशी डायरेक्ट संवाद साधतायत। तर मी विनंती करतोय बोवलेकर यांना की त्यांनी थेट संवाद साधावा। दादासाहेब नमस्कार। नमस्कार। मी महाराष्ट्र कॅश्यू असोसिएशनचा अध्यक्ष। या कृषी दिनी आपल्याबरोबर संवाद साधता आला त्याबद्दल अत्यंत आभारी आहे। सिंधुदुर्ग लाईव्ह आणि आपले आभार मानतो। महाराष्ट्रात काजूला सर्वकष विकासाचं धोरण अभ्यासपूर्वक माननीय दीपक केसरकरांच्या अध्यक्षतेखाली तयार झालेलं आहे। त्याच्यासाठी 100 कोटी 18 आणि 19 मध्ये तरतूद केलेली आहे। ते धोरण लवकरात लवकर जाहीर होऊन ते मार्गस्थ व्हावं आणि ते अंमलात आल्यास महाराष्ट्रातील 7 ते 8 जिल्ह्यामध्ये शेतकरी, रोजगार आणि इथल्या काजूला जगातील सर्वात जास्त दर मिळण्याचं साध्य होऊ शकतं। आणि जीएसटी मध्ये जो एसजीएसटी आहे तो आम्हाला परत काजू उद्योगाला मिळावा, जेणेकरून इथल्या काजूला 300% दरवाढ उद्योग देऊ शकत होता, ते बंद होऊन आता 80 रुपये दर झालेला आहे। याकडे आपण खात्रीशीर लक्ष द्यावे म्हणून मी नम्र विनंती आपल्याला करत आहे। नाही, निश्चितपणे अतिशय चांगली तुमची सूचना आहे। पाठीमागच्या काळामध्ये जे काही आपलं चक्रीवादळ आलं होतं त्यावेळेस मी रायगड आणि आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला जेव्हा भेट दिली, माननीय खासदार राऊत साहेब आणि माननीय माजी मंत्री महोदय रामदास कदम साहेब यांनी या संदर्भामध्ये सूचना आदेश माझ्यासाठी दिलेला आहे। आपल्याला तुम्ही जे सूचना केली ती अतिशय रास्त आहे की पाठीमागच्या काळामध्ये काजू आंबा असं एक मंडळ स्थापन करण्याचा प्रक्रिया सुरू झाली होती। तिथे चर्चा झाल्याच्या नंतर मी जेव्हा मुंबईला परत आलो तर या संदर्भात माहिती घ्यायला सांगितले। तर सर्वसाधारणपणे पणन विभागाच्या माध्यमात प्रक्रिया त्यावेळेस सुरू, परंतु थोडा तो काही विषय पुढे गेला आणि तिथेच थांबला। मला वाटतं की पणन विभागाशी संवाद साधून या विषयाला लवकरात लवकर पुढे कसं नेता येईल, त्याच्या सोबतच आपलं सोयाबीन आहे, काजू आहे, आंबा आहे, याचं एक महामंडळ असं करून या प्रमुख पिकांना फोकस कसं करता येईल, त्यांच्यावर प्रक्रिया करून 2 पैसे जास्तीचे शेतकरी बांधवांना पण कसे उपलब्ध होतील त्या दृष्टिकोनातून या मंडळाच्या माध्यमातून मला वाटतं की येणाऱ्या कालावधीमध्ये काम करता येईल। त्यानंतर आंबा काजू पीक कर्ज माफी संदर्भात थेट कृषी मंत्री दादा भुसे यांच्याशी संवाद साधला कृषी भूषण पुरस्कार प्राप्त प्रगतशील शेतकरी विलास ठाकूर यांनी। या ठिकाणी कोकणातील आंबा काजू उत्पादकांचं ह्या वर्षी कोरोनाच्या लॉकडाऊनमुळे भरपूर नुकसान झालेलं आहे आणि त्या संदर्भात त्यांचं जे आंबा काजू पीक कर्ज आहे ते माफ करण्यासंदर्भात आपण निर्णय घ्यावा। नाही, आपल्या भावना रास्त आहेत, परंतु आपल्याला माहिती आहे की यापूर्वीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी
2015 ते 2019 या कालावधीतलं थकीत पीक कर्ज मुक्त करण्याचा निर्णय केलेला आहे. पहिला टप्पा. दुसऱ्या टप्प्यामध्ये 2 लाखाच्या वरचे जी रक्कम असेल तर वरची रक्कम शेतकरी बांधवांनी भरायची आणि 2 लाख रुपये शासन त्या ठिकाणी देणार आहे आणि रेग्युलर कर्जफेड करणाऱ्यांना 50,000 रुपये त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. आणि म्हणून ही योजना ऑलरेडी आता प्रगतीपथावर आहे. परंतु आपल्या भावना मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. होय सर, धन्यवाद. काजूच्या संदर्भात सर, काजू शेतकऱ्यांना काजूचा दर एकदम कमी मिळतो आणि त्याला म्हणजे कसं की काजू इम्पोर्ट जो केला जातो त्याच्यावरती ड्युटी सरकारने कमी केलेली आहे. त्यामुळे इथला स्थानिक काजू हा कमी दराने घेतला जातो. त्यामुळे काजू इम्पोर्ट ड्युटी आहे ती वाढवावी अशी आमची सगळ्या काजू बागायतदार शेतकऱ्यांची विनंती आहे आपणाला. तर या संदर्भात काजूच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काजूच्या पिकाकडे विशेष लक्ष देण्याचे ऑलरेडी आदेश आहेत. काजूच्या संदर्भामध्ये एक धोरण पण आपण आणायला घेतो आहोत. परंतु आपल्या ज्या भावना आहेत या केंद्र सरकारशी संबंधित आहेत आणि म्हणून केंद्र शासनाला या संदर्भामध्ये निश्चितपणे विनंती केली जाईल. हा सर, धन्यवाद सर. यानंतर आपणाला काजू बोंडू जो आपणाला इथे आपल्या संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये जेवढा काजू उत्पादन केला जातो त्याच्यात संपूर्ण म्हणजे 100% काजू बोंडू वाया जातो. तर आपल्या बाजूला गोवा राज्य आहे, त्या गोवा राज्याला काजू प्रक्रिया करण्यासाठी किंवा काजूपासून फेणी करणे किंवा काजूपासून जे इतर हे केली जाते म्हणजे तर त्या संदर्भात आपणाला महाराष्ट्राकडे सुद्धा तशाच पद्धतीने गोव्याच्या धर्तीवर परवानगी मिळावी काजू प्रक्रिया याच्यासाठी. ह्यासाठी साहेब आपण काय सांगू शकाल? नाही, बरोबर आहे. आपण जेव्हा काजूचं धोरण आणायला घेऊ त्यामध्ये या सर्व गोष्टींचा समावेश असेल की जेणेकरून काजू उत्पादक शेतकऱ्यांना त्या माध्यमातून एक न्याय देण्याची संधी उपलब्ध होईल. ही पण वस्तुस्थिती आहे की साधारणतः दक्षिण आफ्रिका वगैरे त्या भागामध्ये जर काजू मोठ्या प्रमाणात जेव्हा उपलब्ध होतो तर आपल्याकडच्या काजू उत्पादक शेतकऱ्यांचे भाव पडतात आणि म्हणून देश पातळीवरचंही धोरण आणि स्थानिक पातळीवरही काजू उत्पादकाच्या शेतकरी बांधवांच्या हिताचं धोरण निश्चितपणे आणलं जाईल. त्यानंतर कृषी पर्यटनासंदर्भात थेट कृषी मंत्री दादा भुसे यांच्याशी संवाद साधला ॲग्रो टुरिझमचे DK सावंत यांनी. नमस्कार. हो, नमस्कार. शेतीच्या माध्यमातून ग्रामीण व कृषी पर्यटन विकास होऊ शकतो. शेतकऱ्यांचा सहभाग घेऊन त्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी शासनाच्या काय योजना आहेत आणि पर्यटनाच्या संचालनाशी संपर्क साधून शासन काय करू इच्छिते? यापूर्वी आपल्याला माहिती आहे की कृषी पर्यटनाच्या संदर्भामध्ये एक मर्यादित काही बाबी होत्या. आपल्यासारखे जी काही मंडळी आहे की ज्याने यापूर्वीच या विषयात काम उभं केलेलं आहे. हा एकदाचा लॉकडाऊन संपला, कोरोनाचा विषय मार्गी लागला की अशा सर्व मंडळींना एकत्रितपणे बसून त्यांच्याशी विचार विनिमय करून कृषी पर्यटनाचं ही धोरण आपल्याला त्या ठिकाणी आणायचं आहे. माननीय शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांचेही या संदर्भामध्ये आदेश आहेत आणि म्हणून आपलं सर्वांचं ऐकून घेऊन आपल्याला त्या ठिकाणी त्याचं धोरण आणायचं आहे. माझी तीच महत्वाची सूचना आहे की शेतकऱ्यांचा सहभाग अत्यंत आवश्यक आणि पर्यटन व्यावसायिकांचा सहभाग असला तरच हे होऊ शकतं. कारण तसं विश्वासात घेतलं जात नाही खालच्या लेवलवरती. त्याची फक्त दक्षता घेण्यात यावी. बरोबर आहे. आणि म्हणून मी स्वतःहून सांगितलं की आपल्या सारख्यांचे जे काही अनुभव आहेत आणि यामधनं शेतकरी बांधवांनाही एक जोडधंदा त्या माध्यमातून उपलब्ध होऊ शकतो. त्यातल्या त्यात कोकणमध्ये तर ह्या मोठ्या प्रमाणात संधी त्या ठिकाणी निर्माण होतील. त्यानंतर पीक विम्याबाबत थेट कृषी मंत्री दादा भुसे यांच्याशी संवाद साधला आंबा बागायतदार व उद्योजक भूषण नाबर यांनी. आंबा हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं सर्वात महत्वाचं पीक आहे आणि यावर्षी
वर्षीच्या आंबा सीझन मध्ये अत्यंत वाईट हवामान म्हणजे हीट सुद्धा खूप होती आणि अवेळी पाऊस सुद्धा झाला होता. बहुतेक आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा केलेला होता आणि त्या विम्यासाठी 15 मे पर्यंतचा क्रायटेरिया धरला जातो. आता त्याला 45 दिवस होऊन गेलेले आहेत, पण विमा कंपन्यांची शेतकऱ्यांना त्यांचे क्लेम्स देण्याची कोणतीही हालचाल अद्यापपर्यंत दिसत नाही. या वर्षीच्या सीझन मध्ये शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती इतकी बिकट आहे की त्यांचे क्लेम मिळाले नाही तर त्यांना खत घालणं सुद्धा मुश्किल होणार आहे. तरीही या जुलै अखेरीस पर्यंत शेतकऱ्यांना ज्यांनी इन्शुरन्स केलेले आणि ज्यांचे क्लेम्स ऑनर होऊ शकत आहेत त्यांचे क्लेम्स मिळावे यासाठी आपण प्रयत्न करावा अशी विनंती मी करतो. त्याचबरोबर दुसरे एक प्रश्न सुद्धा मी इथे आपल्याला एक विनंती करू इच्छितो की आंबा हे सरासरी 100च्या आसपास आयुष्यमान असलेलं पीक आहे. तरीही पीक विम्याच्या शिवाय झाडाचा विमा, इन्शुरन्स अगेन्स्ट फायर अँड स्टॉर्म, आग आणि वादळापासूनचं पण विमा संरक्षण आंबा पिकाला देण्यात यावं यासाठी आपण प्रयत्न करावे अशी विनंती सुद्धा मी करतोय. पहिला जो प्रश्न होता तो मागच्या वर्षाच्या विम्याच्या संदर्भातला होता का? नाही, या वर्षाच्या. बरोबर आहे. आताच्या घडीला फळपीक विमा ही जी काही योजना आहे केंद्र शासनाने आपल्याला काही नॉर्म्स ठरवून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये ही विमा आता आपल्या ऐच्छिक करण्यात आलेला आहे. 3 वर्षाच्या साठी आपण सलग याची सुविधा देण्याची पण सूचना केंद्र शासनाची आहे. यावेळेस जे काही आपण ट्रिगर निश्चित केलेले होते तर काही ट्रिगर शेतकरी हिताचे नाहीत असं लक्षात आल्यामुळे त्याच्यामध्ये बदल आपल्याला अपेक्षित आहे आणि ते ट्रिगर बदल करण्याची प्रक्रिया आता प्रगतीपथावर आहे. आणि आता तुमची जी काही सूचना आहे, दुसरी जी काही सूचना आहे की आंब्याचं आयुष्यमान आणि वारा वगैरे त्याच्यामध्ये कन्सिडर झाला पाहिजे. विभागाचंही तेच म्हणणं आहे की वाऱ्याचा वगैरे त्याच्यामध्ये विचार झाला पाहिजे की जेणेकरून शेतकरी बांधवांना त्यामधनं दिलासा मिळू शकेल. त्यानंतर पारंपरिक भात पिकासंदर्भात मंत्री दादा भुसे यांच्याशी संवाद साधला कृषी क्रांती अभियानाचे भात पिकाचे ब्रँड अँबॅसेडर शरद धुरी यांनी. धुरीजी नमस्कार. मी आज जवळजवळ मुंबई सोडून 30 वर्ष गावी येऊन आता शेती करतोय. तर त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रयोग करतोय. काही गोष्टी या आम्हाला नुकसानात येतात कारण सिंधुदुर्गचं हवामान, वादळ, ऊन, पाऊस याच्यामुळे काही भात शेतीमध्ये नुकसान व्हायचं. पण आता आम्ही जे काही गोष्टी निवडक करून आज आम्ही जे काही पारंपरिक बियाणे, आमची 300-400 वर्षापूर्वीची बियाणे आणि संकरित बियाणे ह्याच्यामध्ये तुलना करून काही मी प्रयोग करण्याचा विचार करतोय. आधी या 4-5 वर्षामध्ये तो सक्सेसफुल पण झालाय, नाही असं नाही. पण आता आमची गावठी बियाणे जी आहे त्यांना जशी संकरित बियाणे प्रमाणे हे मिळते, ऍडव्हर्टाईज मिळते किंवा आमच्या शेतकऱ्यांपर्यंत, इतर शेतकऱ्यांपर्यंत ती बियाणे पोहोचली पाहिजे. याच्यासाठी आम्हाला तुमच्याकडून सहकार्य मिळावं. तसंच जे संकरित बियाण्यापेक्षा आमच्या गावठी बियाण्याला हमीभाव कमी मिळतो कारण व्यापारी लाल तांदूळ म्हणून रेड राईस वगैरे याच्यासाठी आता तो हळूहळू लोकांना समजू लागलाय. पण त्याच्यासाठी अधिकाधिक शासनाने प्रयत्न करून या भात बियाण्याबद्दल आमची स्थानिक जी वाहनं आहेत त्यांना ऊर्जिवतावस्थेत आणून त्यांना योग्य भाव मिळावा आणि त्यासाठी तुम्ही साहेब प्रयत्न करावेत अशी मी अपेक्षा धरतोय. धुरी साहेब, मी अतिशय आपला आभार व्यक्त करतो. आपलं स्वागत पण मी करतो. ज्या पद्धतीने कृषी विभागाच्या विद्यापीठ ह्या संशोधन संस्था आहेत त्यांच्याच खांद्याला खांदा लावून आपल्यासारखे शेतकरी त्या ठिकाणी एक माइलस्टोन काम उभं करतायत आणि एक कार्यकर्ता या नात्याने मी असं समजतो की बाबा तुम्ही आमचे आयडॉल आहात आणि म्हणून मी जिथेही जातो अशा शेतकरी बांधवांचा सन्मान करणं आणि अशा शेतकरी बांधवांनाच आम्ही इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन पण करायला सांगतो.
कारण आपल्याला माहिती आहे की आमच्यासारखं जेव्हा बोलतो तर शेतकऱ्यांना वाटतं की बाबा हे पुढारी लोक हे बोलतच असतात. एखादा अधिकारी जेव्हा मांडणी करतो तर या आकडेवारीच्या माध्यमातून त्यांची मांडणी असते. शेतकऱ्यांना वाटतं की या आकडेवारीमध्ये बोलतात आणि म्हणून शेतकरी जेव्हा आपल्यातला शेतकरी आपल्या शेतकऱ्यांची भाषा बोलतो तर ते शेतकरी बांधव जास्ती लवकर आत्मसात करतात. आणि म्हणून महाराष्ट्र पातळीवर आपल्या सारख्यांचं आम्ही साधारणतः 3,000च्या पुढे शेतकरी बांधवांचं आम्ही त्याला एक रिसोर्स बँक म्हणून नाव ठेवलेलं आहे. अतिशय प्रगतिशील कार्य उभं केलेले शेतकरी बांधव आणि कदाचित या सप्ताहामध्ये आम्ही ती यादी पण जाहीर करत आहोत आणि तुमचं मार्गदर्शन इतर शेतकऱ्यांना पण मिळालं पाहिजे अशी सूचना करणार आहोत. आपली सूचना अतिशय रास्त आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून आपण केलेल्या संशोधनाला जास्तीत जास्त वाव कसा मिळेल, जनतेपर्यंत हा विषय कसा नेता येईल त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे कार्य केलं जाईल. आपल्या ज्या पद्धतीने तुम्ही आता रेड राईस शोधला त्याच पद्धतीने आपल्या नागपूरच्या गडचिरोलीच्या भागातल्या आदिवासी बांधवांनी सुद्धा ब्लॅक राईस शोधलेला आहे. आणि म्हणून हे वेगवेगळे कंटेंट समाविष्ट असलेला हा जो काही भात आहे माणसाच्या शरीराच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला आहे. त्याच्यामध्ये चांगले घटक कंटेंट्स आहेत आणि म्हणून याची निश्चितपणे प्रचार प्रसार कृषी विभागाच्या माध्यमातून केला जाईल की जेणेकरून आपलं सर्वांचं उद्दिष्ट आहे शेतकरी बांधवांना त्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे. ते उद्दिष्ट आपण सगळे मिळून साध्य करूया. त्यानंतर दुर्मिळ रानभाज्या आणि रानसाड याबाबत मंत्री दादा भुसे यांच्याशी संवाद साधला लुपिनचे कार्यक्रम अधिकारी नारायण परब यांनी. आपण करत असलेल्या कार्याला आजच्या कृषी दिनाच्या निमित्ताने लुपिन फाउंडेशन सिंधुदुर्गकडून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतोय. आणि काम करत असताना ही गोष्ट फक्त संवाद साधत असताना आपल्यासोबत एक अधोरेखित करतो की बऱ्याचशा योजना ज्या गव्हर्नमेंटच्या बनल्या जातात त्या पूर्ण महाराष्ट्राचा विचार करून बनल्या जातात. आणि आमच्या कोकणातला शेतकरी आहे तो गुंठेवारीतला शेतकरी आणि ते सुद्धा गुंठेवारीतले शेतकरी असताना 7/12 हा सामूहिक पद्धतीचा, त्यामुळे बऱ्याचशा योजना इम्प्लिमेंटेशन करताना अधिकारी मंडळींना सुद्धा प्रॉब्लेम्स होतो आणि मुळात आधी त्या शेतकऱ्यांना पण लाभ मिळत नाही. चांदा ते बांधा योजनेअंतर्गत एक पायलट प्रोजेक्ट म्हणून आमचे माजी पालकमंत्री दीपकभाई केसरकरांनी खूप चांगल्या पद्धतीने प्लॅन केला होता. परंतु आता चांदा ते बांधा योजना जवळजवळ बंद करण्याच्या मनस्थितीत आहेत आणि त्यामुळे ह्या योजनेतून खूप चांगल्या पद्धतीने काम उभं राहू शकलं असतं. पण एनिवे त्या संदर्भात मला एक सूचित करायचं आहे की इथल्या सिंधुदुर्गाला नजरेसमोर ठेवून जर काही छोट्या छोट्या योजना जर आपल्याला करता आल्या, उदाहरणार्थ आम्ही लुपिन फाउंडेशनच्या वतीने वेगूरला फळ संशोधन केंद्र आहे तिथे गेली 5 वर्ष आम्ही रिसर्च करतोय. त्याच्यामध्ये इथली जी रेअर झाडं आहेत, आपण कोकण म्हटल्यानंतर फक्त हापूस, आंबा किंवा काजू, नारळ हेच प्रमोट करतोय, परंतु इथली जी काही रेअर झाडं आहेत, उदाहरणार्थ सुरंगी आहे की जी आंतरराष्ट्रीय पातळीवर इथं जाऊ शकते, किंवा इथलं वावडिंग आहे, कडीकोक्कम आहे, वटसोल आहे, त्रिफळ आहेत की जे आयुर्वेदिक प्लांटेशन्स आहेत ते आणि जंगली भागामध्ये होऊ शकतात. आणि आता सध्या ही झाडं फक्त कोकण विभागामध्येच आहेत आणि ती खूप रेअर होत चाललेली आहे. तर त्यांचं संवर्धन होण्यासाठी जर काही असं सामाजिक वनीकरणाच्या अंतर्गत वगैरे लागवड करण्यासाठी जर काही प्रमोट करता आली तर आम्हाला अपेक्षा आहे की अशा पद्धतीची ही झाडं की जी प्रमोट झाली आणि त्याच्यासाठी जर काही योजना बनली तर एक बायोडायव्हर्सिटी जी आहे कोकणातली त्याचं संतुलन राहू शकेल. कारण साहेब आपल्या नजरेस आणू इच्छितो की इथली सुरंगी जी आहे की फक्त कोकणात होते, ठराविक बेल्ट मध्ये होते आणि त्याच्यावरती ज्या मधमाशा येतात, एकतर मधुमक्खी पालन होऊ शकतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काय आंबा बागायतदार किंवा काजू बागायतदार आहेत तर त्याची फलधारणा होण्यासाठी सुद्धा हे खूप उपयोगाचं झाड आहे. त्याचबरोबर वावडिंग आहे, कडीकोक्कम आहे, वटसोल आहे, ही सगळी अशी रेअर आणि खूप मेडिसिनली खूप पॉवरफुल अशी झाडं आहेत. आणि आता तिचं संवर्धन करण्यासाठी जर काही आपल्याला करता येईल तर आम्ही त्या अपेक्षेमध्ये आहोत. तर आपलं एक काही त्या संदर्भातलं सजेशन आम्हाला. परत साहेब, अतिशय आपल्या भविष्याच्या पिढीच्या दृष्टिकोनातनं आपली सूचना स्वागतार्ह आहे. माझी आपल्याला विनंती आहे की एकदाचा हा कोरोना लॉकडाऊन संपला की आपण या. आपण आतापर्यंत अतिशय चांगलं जे काही कलेक्शन केलेलं असेल तर आपला कृषी विभाग असेल, सामाजिक वनीकरण असेल, असं आपण संयुक्त बसूया.
यासाठी काय काय भविष्याच्या दृष्टिकोनातून करता येईल ते आपण निश्चितपणे करू. त्याच्यासोबतच पाठीमागे या संदर्भात विचार विनिमय करत असताना संपूर्ण कोकणाच्या दृष्टिकोनातून माझ्या मनात पण काही संकल्पना होत्या की बाबा जसं आपल्या काही रानभाज्या असतात तर या रानभाज्यांचे आपण भाजी महोत्सव आपण भरू शकतो का. म्हणजे आपण भरवणारच होतो, परंतु आता हा कोरोना आल्यामुळे कदाचित थोडं पुढे हे पोस्टपोंड होईल. तर शहरांमध्ये आपल्या ह्या जंगलातल्या ज्या काही भाज्या आहेत या भाज्यांची माहिती करून देणं, त्याच्या पाठीमागचे त्याच्यातले जे काही घटक आहेत ते आपल्या शरीराच्या दृष्टिकोनातून किती महत्वाचे आहेत याचं तज्ज्ञांच्या माध्यमातून मार्गदर्शन करणं. कारण आपल्या धुळे जिल्ह्यातल्या चैत्राम पवार म्हणून एक आदिवासी बांधव कार्यकर्ता आहे, कदाचित आपण ओळखत असाल, आणि ते दर वर्षाला अशा प्रकारच्या भाजी महोत्सवांचं आयोजन करतात आणि साधारणतः पंचकृषीतले सगळे बांधव भगिनी त्याच्यामध्ये भाग घेतात. 100-150च्या पुढे नवीन नवीन भाज्या त्या महोत्सवामध्ये येतात आणि त्याची एक माहिती पण पुढच्या पिढीला त्या माध्यमातून मिळते. आणि अतिशय आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तर फार महत्वाचे हे सगळ्या बाबी आहेत. आपण हायवेला पण जाताना कधी पाहतो की ते कंटूरला असेल किंवा जांभूळ असेल, आपण ते लहान याला काय बोलतो ते करवंद असतील, म्हणजे हे जे काही फळं आहेत, लहान लहान फळं आहेत, तर हे जसं एक हायवेला कुठेतरी ते विक्रीला असतात आणि म्हणून याला एक असा प्लॅटफॉर्म कसा उपलब्ध करून देता येईल. आणि एकीकडे आम्ही सेंद्रिय प्रचार प्रसार करायला घेतो, परंतु ही निसर्गाने दिलेली आपल्याला जी देणगी आहे, दैवी देणगी आहे, तर याला एक फोरम पण कसा उपलब्ध करून देता येईल. आणि उलट हे तर पैसे देऊन न मिळणाऱ्या ह्या बाबी आहेत आणि म्हणून याला एक मानाचं स्थान पण कसं देता येईल या संदर्भामध्ये कृषी विभाग आणि सामाजिक वनीकरण या माध्यमातून मार्ग काढूया आपण. त्यानंतर दोडामार्गमधील रानटी हत्तींमुळे शेतीच्या होणाऱ्या नुकसानीबाबत आमचे चीफ रिपोर्टर संदीप देसाई यांनी कृषी मंत्री दादा भुसे यांचं लक्ष वेधलं. आपल्या तळ कोकणात म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात हत्तींचा जो पहिला आगमन झालं ते आपल्या कोकणात झालं 2002 पासून आजपर्यंत गेली 20 वर्ष जवळपास हत्तींचा या ठिकाणी उपद्रव सुरू आहे. आजही हत्ती आहेत. अनेक उपाययोजना होतात, महाराष्ट्र शासनाने अनेक ध्येय धोरणं राबवली, पण आजची शेतकऱ्यांना प्रॅक्टिकली भरपाई मिळते ती साहेब अतिशय अल्प आहे. त्या दृष्टीने आपण एक निश्चित धोरण राबवावं, कारण अजूनही ज्या फळ पिकांचं किंवा झाडांचं नुकसान होते त्याचं मूल्यांकन कुठेही होत नाही. त्याचं फेरमूल्यांकन होऊन तसा धोरणात्मक निर्णय होणं अत्यावश्यक आहे. आणि याच अनुषंगाने मी आपले एक विनम्रपणे निदर्शन आणून देऊ इच्छितो. आज सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून आपण कृषी क्रांती 2020 संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात या ठिकाणी हे अभियान राबवतोय. जवळपास प्रत्येक तालुक्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोहोचतोय. कोकणातील महत्वाची जी पिकं आहेत, आंबा, काजू, नारळ, सुपारी, तर साहेब या पिकांना कोणताही हमीभाव नाही आहे. कारण एवढं मोठं संकट आलं, जो गेल्या वर्षी 170 रुपये काजू दर होता तो यावर्षी 80 रुपयावर आला आणि हमीभाव नसल्यामुळे हा शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. अशाप्रमाणे हत्तींचं नुकसान होतंय, त्याचं कुठेही मूल्यांकन ठोस ठरलेलं नाही. अगदी तसंच ह्या नुकसानीत सुद्धा हमीभाव ठरलेला नाही. तर हा हमीभाव ठरणं, जसं पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच पिकांना हमीभाव आहे उसाला वगैरे, तशा पद्धतीने कोकणातील या पिकांना हमीभाव साहेब मिळणं अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांची तळागाळात आमच्याकडे तीच मागणी होते. नाही, आपले दोन्ही मुद्दे अतिशय बरोबर आहेत की ज्यावेळेस कोकणाच्या भागामध्ये हत्तीच्या माध्यमातून जे काही नुकसान होतंय, कारण मी पण आता जेव्हा बघितलं की सुपारी सारखं पीक 25-50 वर्षापूर्वीची झाडं आणि पुढचे कदाचित 25-50 वर्ष त्या कुटुंबाचं एक चरितार्थाचं ते साधन आहे आणि आपल्या डोळ्यासमोर जेव्हा असं उभं पीक फळांची झाडं नाहीसे होतात तर ते अतिशय वेदनादायी बाब असते. म्हणून आपण बघितलं असेल की या चक्रीवादळाच्या कालावधीमध्ये हे सगळे निकष त्या ठिकाणी बदलण्यात येत आहेत आणि 100% तर असं मी पण दावा नाही करणार की नुकसान भरपाई शेतकऱ्यांना ती मिळते, परंतु एक रुटीन नियम बदलून त्या ठिकाणी एक आधार देण्याची प्रक्रिया आताच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी प्रगती पथावर आहे. मला वाटतं की प्रत्येक पिकाचा फळांचा भाव निश्चिती झाली पाहिजे ही तुमची सूचना रास्त आहे, परंतु तुम्हाला ह्याही गोष्टीची माहिती आहेच की साधारणतः
जगाच्या पाठीवर कोणत्या अन्नधान्याचं फळांचं उत्पादन किती झालं त्याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि देश पातळीवर मग आयात निर्यातीचं जे काही धोरण असतं त्याच्यावर पण बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आता आपल्या कोकणातला काजूचा जरी आपण विचार केला, तोच दक्षिण आफ्रिकेमध्ये जर मोठ्या प्रमाणात काजूचं प्रमाण आलंय तर आपण आपल्या काजूचे दर आणि तिथल्या काजूच्या दरांचं कंपॅरिझन करून आपल्या काजूचा म्हणजे दर पडतो. ही वस्तुस्थिती आणि प्रत्येक फळाच्या किंवा प्रत्येक पिकाच्या संदर्भामध्ये हीच वस्तुस्थिती तिकडे लागून आहे. तरी पण मला वाटतं की सरकारची तर जबाबदारी आहेच की या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या कष्टाला घामाला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. मी प्रत्येक ठिकाणी बोलत असतो. आज पण मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना, समाज बांधवांना पण मी विनंती करणार आहे की आपण बघितलं असेल की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेतकरी बांधव मार्गक्रमण करीत असताना, वेगवेगळ्या संकटांना तोंड देत असताना आता कोरोनाचंही संकट आपल्या समोर आलेलं आहे. या संकटामध्ये अनेक कोरोनाच्या माध्यमातून प्रत्येक क्षेत्राला त्या ठिकाणी त्याचा प्रभाव जाणवला. शेतीविषयी पण त्याच्या पासून काही दूर राहिला नाही. शेतीलाही त्याचे बरेच परिणाम भोगावे लागले. फुलशेतीवाल्या शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पोल्ट्री धारकांचं नुकसान झालंय. बऱ्याच ठिकाणी भाजीपाला किंवा फळं एक्सपोर्ट न झाल्यामुळे ती पडून राहिली. परंतु एक गोष्ट आपल्या सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की एवढा हा लॉकडाऊनचा कालावधी असताना सुद्धा ग्रामीण भागाच्या खेडेगावाच्या पासून तर मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांच्या मध्ये 25-50 माळ्याच्या बिल्डिंग आहेत. प्रत्येक फ्लॅट मध्ये सुद्धा कुठेही अन्नधान्याची कमतरता झाली नाही, कुठेही फळांची कमतरता झाली नाही, कुठेही भाजीपाला मिळाला नाही असं झालं नाही. किंबहुना हे वाढीव दराने मिळाले असंही कुठं झालं नाही. याचं सर्व जर श्रेय द्यायचं असेल तर हे आपल्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी द्यावं लागेल. आणि म्हणून मी काही सरकारची जबाबदारी नाकारत नाही. सरकारची तर जबाबदारी आहेच. परंतु समाज म्हणून, नागरिक म्हणून जेव्हा सगळेजण आपण पुढे येणार, शेतकऱ्यांच्या कष्टाला न्याय देण्याची भूमिका जर आपण सगळ्यांनी मिळून घेतली तर निश्चितपणे शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतो. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी मी विनंती, आवाहन करत असतो, ज्यांची परिस्थिती आहे त्याने पुढे यावं आणि शेतकऱ्यांच्या मालाला सढळ हाताने थोडेसे 2 पैसे देऊन जर तो माल घेतला तर शेतकऱ्यांना निश्चितपणे त्या माध्यमातून सपोर्ट होऊ शकतो. तर आमचे गेस्ट अँकर प्राध्यापक रुपेश पाटील यांनी कृषी क्रांती अभियानाबाबत थेट कृषी मंत्री दादा भुसे यांच्याशी संवाद साधला. आपल्या राजकीय संघर्षाचा याची डोळा मी साक्षीदार आहे. प्राध्यापक शरद पाटील सोबत आपली अनेकदा भेट घेतलेली आहे, आमदार, माजी आमदार. आणि आपल्या प्रचारात सुद्धा मी झोडके वगैरे या परिसरात मध्ये मी पिंजून काढला होता त्या काळी. आणि मी नेहमी सांगतो की आमचे दादासाहेब जेव्हा मंत्री झाले आणि कृषी मंत्री झाले तर संपूर्ण कोकणाला एवढा आनंद झाला. आणि विशेषतः आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जेव्हा गेलो, दादासाहेब, आमची एकच खंत आहे की कोकणातला शेतकरी अत्यंत स्वाभिमानी आहे. कधी कुणाचं 1 रुपयाचं कर्ज बुडवणारा नाही, कधीही आत्महत्या करत नाही, निसर्गाने भरभरून दिलेलं आहे. फक्त शासनाच्या काही ध्येय धोरणाच्या आणि याच्या जाचक अटींच्या जोरावर शेतकरी जो आहे तो त्याची कुचंबणा होते आहे. आज आपण शेतकऱ्यांच्या हक्काचे कैवारी म्हणून आम्ही आमच्याकडे बघतो आहोत. एक खानदेशपुत्र म्हणून, एक कोकणाचा एक रहिवासी म्हणून मी आपल्याला विनंती करेल की मगाशी ज्या विनंत्या झालेल्या आहेत, अनेक विनंत्या झालेल्या आहेत, सर्वच विनंतींना आपण मानही दिलेला आहे. परंतु आगामी काळामध्ये याची जी आपण प्रचिती देणार ती अंमलबजावणीतून देणार एवढीच एक अपेक्षा ठेवतो. आणि आपल्या पुढच्या राजकीय प्रवासाला आमच्या सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि शेवटची एक मागणी करतो की काजू कलमांना इथे अनुदान मिळतं, परंतु काजू रोपांना अनुदान मिळत नाही, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. रुपेश धरणे म्हणून एक शेतकरी आहेत, त्यांच्या बांधावर मी गेलो, त्यांनी ही मागणी आपल्याकडे केलेली आहे. साहेब, कृपया मार्गदर्शन व्हावं. पाटीलजी, मलाही अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आमचा खानदेशचा एक सुपुत्र कोकणच्या विकासाच्या दृष्टिकोनातून विचार मंथन करतोय, काम करतो आहे.
राहिला विषय खानदेशच्या माणसांच्या संदर्भामध्ये मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. 10 वर्ष नोकरीच्या निमित्ताने माझ्या अगदी 20 ते 30 या वर्षाच्या वयाच्या कालावधीमध्ये कोकणच्या लोकांनी अतिशय प्रेमपूर्वक वागणूक त्या कालावधीमध्ये मला मिळालेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र पातळीवर फिरत असताना आणि अगदी स्पष्टपणे मी माझ्या गावामध्ये जरी असलो तर माझ्या गावामध्ये पण मित्रपरिवाराशी संवाद साधत असताना कोकणवासियांचे जे काही एक मैत्रीपूर्ण वागणूक असते, एक कुटुंबातला सदस्य म्हणून सामावून घेण्याची जी भूमिका असते, त्या भूमिकेच्या संदर्भामध्ये मी माझ्या सर्व मित्रपरिवाराला अतिशय अभिमानास्पद नेहमीच गौरवपूर्ण शब्दांमध्ये कोकणवासियांचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून मला या गोष्टीची स्पष्टपणे जाणीव आहे. कोकणवासीय अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मग निसर्गाच्या चांगल्या सानिध्यात असताना सुद्धा मग प्रचंड पाऊस असेल, आता तुम्ही जसे मुद्दे उपस्थित केले की कर्ज जरी घेतलं तर रेग्युलर त्याची फेड करणं, आणि म्हणून शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ कोकणला मिळत नाही. आणि म्हणून आपण बघितलं असेल की यावेळेस माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निसर्ग वादळाचं जे काही संदर्भामध्ये नुकसान भरपाईची जी भूमिका घेतली संपूर्ण कॅबिनेटने, तर अतिशय सकारात्मक. काजूचे कलम आणि रोपांच्या संदर्भातलं माझी फक्त एक विनंती आहे, एक 4 ओळींचं निवेदन जर पाठवून दिलं तर निश्चितपणे विभागाला सांगून त्या संदर्भामधला अहवाल बोलून आपण कार्यवाही करूया. त्यानंतर कोकणातील शेतकऱ्यांशी कृषी मंत्री दादा भुसे यांनी संवाद साधल्याबद्दल सिंधुदुर्ग लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी आभार मानलेत. सर्व शेतकऱ्यांची जे काय भावना आहे, जे काय प्रश्न आहेत ते अगदी तुम्ही ऐकून घेतलात. खऱ्या अर्थाने आज या किसान ई संवादाच्या माध्यमातून एक खानदेशी आवाज हा आपल्या कोकणामध्ये घुमला. इथल्या शेतकऱ्यांना एक प्रकारचा दिलासा मिळाला, एक हक्काचा कृषी मंत्री आज असल्याचं त्यांना एक आश्वासन मिळालं, एक त्यांना विश्वास मिळाला. तर या निमित्ताने, या किसान ई संवादाच्या निमित्ताने अवघ्या कोकणवासियांना, या कृषी दिनाच्या निमित्ताने अवघ्या कोकणवासियांना आणि इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करा? आता सिंधुदुर्ग जरी लाईव्ह असेल तरी पण मी संपूर्ण कोकणवासियांना या कृषी सप्ताहाच्या निमित्ताने शुभेच्छा देईन. माननीय मुख्यमंत्री महोदयांची जी सूचना आहे की उत्पादकता वाढली पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे, क्वालिटीचं प्रोडक्शन आपण घेतलं पाहिजे, त्याच्यासोबतच त्याच्यावर प्रक्रिया उद्योग उभे राहिले पाहिजे. या संदर्भामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नावाने स्मार्ट योजना पण आपण योग घातलेली आहे. फार्मर प्रोड्युसर कंपन्या आणि गट शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बळकटीकरण त्या माध्यमातून निश्चितपणे केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्यासाठी लागणारे गोडाऊन्स असतील, कोल्ड स्टोरेज असेल, प्रक्रिया उद्योग असतील, वाहतुकीची व्यवस्था असेल थेट ग्राहकापर्यंत, ही सर्व बाबी या माध्यमातून निश्चितपणे उभ्या केल्या जातील. आणि खास करून कोकणच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर माझा एक मानस आहे की कोकणमध्ये नैसर्गिक ज्या काही बाबी आपल्याला उपलब्ध आहेत, जसं आता थोड्या वेळापूर्वी आपल्या परब साहेबांनी ज्या सूचना केल्या, तर माझा मानस असा आहे की मुंबईमध्ये एक वर्ग असा आहे की ज्याला आता तर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर या गोष्टींचं जास्ती महत्व वाढलेलं आहे. आणि म्हणून या ज्या बाबी आहेत ह्या त्या जंगलातून, त्या आपल्या भागातून थेट ग्राहकापर्यंत कशा आपल्याला पोहोचवता येतील आणि 2 पैशाचा जास्तीचा दर, मग आपले ते आदिवासी बांधव असतील किंवा त्या भागातले जे शेतकरी असतील, तर याला एक सर्टिफिकेशन करून कसं लवकरात लवकर हे पोहोचवता येईल, तर याही दृष्टिकोनातून कृषी विभाग विचार करतो आहे. कोरोनाच्या याच्यात बऱ्याच गोष्टी थोड्याशा पेंडिंग राहिल्या. आपल्याला माहिती आहे की फिजिकल डिस्टन्स, घराबाहेर न पडणं, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अवलंब करावा लागला. दुसरी ही पण गोष्ट अभिमानाची आहे की सगळीकडे कोरोनाने थैमान घातलेला असताना आता खूप त्या मानाने खूप कमी पेशंट्स आपल्या कोकणच्या भागामध्ये त्या ठिकाणी आहेत. आणि याचं सुद्धा श्रेय निश्चितपणे आपल्या कोकणवासियांना द्यावं लागेल. परवाचं जे काही निसर्ग चक्रीवादळ झालंय, मी स्वतः रायगड जिल्ह्याला पण भेट दिली, रत्नागिरी जिल्ह्याला सुद्धा मी स्वतः भेट दिलेली आहे.
शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन पाहणी केलेली आहे आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना आश्वस्त करू इच्छितो की आपण बिलकुल कृपा करून काही काळजी करू नका. माननीय मुख्यमंत्री महोदय उद्धवजी ठाकरे साहेबांचं महाविकास आघाडीचं सरकार तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे, एवढंच मी नम्रतेने सांगू इच्छितो. निश्चितच दादासाहेब, तुम्ही आज कृषी दिनानिमित्त म्हणजे आज अनेक कार्यक्रम असताना देखील तुम्ही हा वेळात वेळ काढून कोकणाच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही विशेष वेळ दिला, शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला आणि त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत ह्या देखील तुम्ही जाणून घेतलात. कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह नेहमीच शेतकऱ्यांच्या बाबतीत आणि शेतकऱ्यांचे विविध उपक्रम या कृषी क्रांती 2020 या अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या यशोगाथा देखील मांडत आहेत. निश्चितच शेतकऱ्यांच्या या व्यथा, शेतकऱ्यांच्या ह्या मागण्या आम्ही तुमच्या पर्यंत देखील निश्चितच पोहोचू आणि पुन्हा एकदा एक खानदेशी आवाज हा आज कोकणात घुमला आणि कोकणात एकच मिनिट घेईल. आपण बघितलं असेल की आता निसर्ग वादळाचं जे संकट आपल्या कोकणावर आलं होतं, तर आपण बघितलं असेल की या संकटाचं एक खारीचा वाटा म्हणून आपल्या विद्यापीठाचे कुलगुरूंच्या पासून तर कर्मचाऱ्यांच्या पासून त्यांना जेवढं शक्य आहे एक सेवाभावी धर्म म्हणून त्यांनी त्या जिथे बागा कोलॅप्स झालेल्या आहेत त्या दुरुस्त करण्याच्यासाठी पण कामकाज त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. आताही आपल्याला बघायला मिळेल की कृषी मंत्र्याच्या पासून तर कृषी सेवकाच्या पर्यंत, कुलगुरूंच्या पासून तर विद्यार्थ्यांच्या पर्यंत हे सर्व शेतकरी बांधवांशी येणारे 7 दिवस संवाद साधण्याचं काम करतील. ओके, धन्यवाद साहेब. आणि खरंच पुन्हा एकदा तुमचं हृदयापासून आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही आज कृषी दिन देखील असताना देखील तुम्ही आमच्याशी संवाद साधलात. निश्चितच कोकणातील शेतकरी पुन्हा एकदा ह्या कोरोना नंतर तुम्ही सिंधुदुर्ग दौरा कराल, यांच्या ह्या व्यथा प्रत्यक्ष पाहाल आणि निश्चितच त्यांच्या या मागण्यांची पूर्तता तातडीने कराल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.